नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत लग्नाच्या पंक्तीतला मसाले भात। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 200 ग्राम प्रमाणामध्ये मी कोलम तांदूळ घेतलेला आहे, 2 चमचे धने घेतलेले आहे, 1 चक्री फूल घेतलेले आहे, ही दालचिनी घेतलेली आहे थोडीशी, ही 1 मोठी वेलची घेतलेली आहे, मसाला वेलची आहे ती, आणि ही हिरवी वेलची आहे, हे दगडी फूल आहे, हे थोडीशी बडीशेप घेतलेली पाव चमचा, आणि पाव चमचा जिरं घेतलेले आहे, हे 1 चमचा तूप घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा घरगुती मसाला घेतलेला आहे, मी चिमूटभर मी हिंग घेतलेला आहे, आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। 1 बटाटा मी सालीसहित घेतलेला आहे, 1 मध्यम आकाराचा टमाटा आहे, 10-12 लसूण पाकळ्या आहे, थोडंसं आलं आहे, 3 हिरव्या मिरच्या आहेत, थोडासा कढीपत्ता आहे, 2 छोटे कांदे घेतलेले आहेत, मी थोडीशी फ्लावर घेतलेली आहे, आणि हा फ्रोझन वाटाणा घेतलेला आहे। मी फोडणीसाठी आपल्याला 2 लवंगा घेतलेल्या आहेत, 2 काळी मिरी घेतलेली आहे, छोटा चमचा शहाजिरे घेतलेले आहे, आणि 2 तमालपत्र घेतलेले आहेत। आता आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचे आहेत। आपले तांदूळ धुवून झालेले आहेत, आपण अर्ध्या तासासाठी असं पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत। आपले तांदूळ भिजतायत तोपर्यंत आपल्याला मसाला भातासाठी एक मसाला तयार करून घ्यायचा आहे। आपल्याला सर्व मसाले त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत। असं ह्याला कुटण्याची पावडर करून घ्यायची आहे, जास्त बारीक पावडर करायची नाही आहे, थोडीशी दरदरीच ठेवायची आहे। केल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे। अशी आपल्याला दरदरी कुटून घ्यायची आहे, जास्त बारीक पावडरही करायची नाही। असं म्हणजे कुटून घेतल्यामुळे मसाला आपला भातामध्ये खूप छान चव लागते याची। आता आपण कांदा कापून घेऊया। असं मधलं काढून घ्यायचं आहे। मसाला भातासाठी आपल्याला लांबडा कांदा कापून घ्यायचा आहे। मिरच्याही आपल्याला अशा कट करून घ्यायच्या आहेत। आता आपल्याला टोमॅटो कापून घ्यायचा आहे। आता आपल्याला आलं आणि लसूण थोडंसं ठेचून घ्यायचं आहे। अशी पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला आलं आणि लसूणची। 1-1.5 छोटी पळी मी तेल टाकलेले आहे। आता आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत। आता कांदा टाकायचा आहे। कांदा हलकासा परतून झालेला आहे। आता आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायची आहे। हिरव्या मिरच्या पण आत्ताच टाकायच्या आहेत। छान सुगंध येईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे। हे आलं लसूण ही छान सुगंध येईपर्यंत भाजून घेतलेला आहे। आता थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे। आता आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे। मीठ टाकायचं आहे। टमाटा छान आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे। टमाटाही छान आपला मऊ झालेला आहे। आता आपण हळद टाकायची आहे, हिंग टाकायचं आहे,
लाल तिखट टाकायचं आहे। छोटे 2 चमचे आपण तयार करून घेतलेला मसाला टाकायचा आहे। मिक्स करून घ्यायचे आहे। मसाले भाजून झालेले आहेत आपले। आता मटर टाकायचं आहे। फ्लावर टाकायचे आहे। बटाटे पण टाकायचे आहेत। या मसाल्यामध्ये छान भाज्या परतून घ्यायच्या आहेत आपल्याला। आपल्या भाज्या छान मसाल्यामध्ये परतून झालेल्या आहेत। आता आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत। ते हे आपल्याला परतून घ्यायचे आहेत। आता आपल्याला तूप टाकायचं आहे। छान असं तांदूळ आपल्याला परतून घ्यायचं आहे। तांदूळ छान परतून झालेले आहेत। आपल्याला गरम करून घेतलेलं पाणी टाकायचं आहे। आपलं 1 कप तांदूळ असेल तर आपल्याला त्याच्यात दुप्पट म्हणजे 2 कप पाणी टाकायचं आहे। छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत। भाताला छान उकळी आल्यानंतरच आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे। आता फक्त आपल्याला 2 शिट्ट्याच घ्यायच्या आहे। कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण झाकण खोलायचं आहे। तुम्ही पाहू शकता आपला भात किती सुंदर झालेला आहे। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।